नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाची साबुदाणा आणि बटाटा चकली बनवतोय. तर अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मी इथं तुम्हाला सांगितलंय. हा पदार्थ जो आहे तो वर्षभर साठवणीचा पदार्थ आहे. उन्हाळी वाळवण रेसिपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरीसुद्धा परफेक्ट प्रमाणामध्ये तुमची चकली तयार होईल. बऱ्याचदा होतं काय की साबुदाणा चकली तेलामध्ये टाकल्यानंतर साबुदाणा फुटतो किंवा उडतो आणि तेल अंगावर येण्याची सुद्धा शक्यता असते. तर इथे मी काही तुम्हाला टिप्स सांगितल्यात त्या फॉलो करा, म्हणजे तुमची परफेक्ट चकली तयार होईल. तर इथं मी घेतला आहे अर्धा किलो साबुदाणा आणि हा साबुदाणा मी रात्रभर 5 ते 6 तास छान असा भिजवून घेतला आहे. आणि आता यामध्ये मी घालते गरम पाणी. आता रात्रीचे जवळजवळ 11 वाजलेले आहेत आणि मी आता यामध्ये जितका साबुदाणा पाण्यामध्ये बुडेल तितकं उकळतं पाणी यामध्ये घालून घेते. आता मी ते अंदाजानेच पाणी घातले, काही मोजलेलं वगैरे नाही आहे. फक्त जे पाणी आहे ते साबुदाण्याच्या वरती आलं पाहिजे इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून जो भिजवलेला साबुदाणा आहे तर त्या पाण्यामध्ये छान असा शिजला गेला पाहिजे. त्याच्यामुळे यामध्ये उकळतं पाणी घालायचं. आता उकळतं पाणी घातल्यामुळे काय होतं, याचे फायदे काय होतात, एकतर साबुदाणा सोऱ्यामधून पटकन खाली सटकतो आणि तो तळताना अजिबात तेलामध्ये फुटत नाही. तर हे बघा, मी इथं तुम्हाला दाखवते. वरून अगदी चमच्याने आपण पाणी घेऊ शकतोय इतकं याच्यावरती पाणी मी ठेवलं आहे. एक अर्धा इंच पाणी साबुदाण्याच्या वरती असायला हवं, गरम पाणी. आणि आता हा साबुदाणा असाच रात्रभर आपण या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. जर तुम्हाला ही पद्धत वापरायची नसेल तर भिजवलेला साबुदाणा अगदी हलकासा मिक्सरला फिरवूनसुद्धा तुम्ही चकली बनवू शकता. तीसुद्धा चकली छान होते, पण पीठ थोडंसं घट्टसर तयार होतं. या पद्धतीने जर तुम्ही चकली बनवली तर जास्त प्रेस करावं लागत नाही, अगदी सहज तुमच्या चकल्या बनवून तयार होतात. तर हे छान असं मी रात्रभर हा साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साधारणतः 10 ते 10:30 वाजलेत आता. आणि आता मी साबुदाण्याची चकली बनवायला घेते. तर तुम्ही बघू शकता अगदी बोटाने पटकन मॅश होतोय असा साबुदाणा आपला इथं भिजला आहे. आता सुट्टा केल्यानंतर तुम्हाला थोडासा चिकट झाल्यासारखा वाटेल, पण हा गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे तो पूर्णपणे शिजलेला आहे आणि व्यवस्थित भिजलासुद्धा जातो. तर एका चमच्याच्या साहाय्याने मी हा साबुदाणा पूर्णपणे रिकामा करून घेते, म्हणजे मोकळा सुटसुटीत करून घेते. आता छान असा साबुदाणा पूर्णपणे मी मोकळा सळसळीत करून घेतलेला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाही. तुम्ही बघू शकता अगदी मोत्यासारखा छान असा फुलला आहे हा साबुदाणा. आणि अगदी पटकन मॅश होतोय, म्हणजे सोऱ्यामध्ये सुद्धा तो अजिबात अडकणार नाही. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी इथं घेतलेत 1 किलो उकडलेले बटाटे. हा बटाटा मी कुकरमध्ये 2 शिट्ट्या देऊन उकडून घेतलेला आहे. आणि हा बटाटा आता आपण किसून घेणार आहोत. बटाटा किसून घेतल्यामुळे काय होतं, एकतर त्यामध्ये बटाट्याच्या गाठी राहत नाहीत किंवा अख्ख्या फोडी राहत नाहीत. त्यामुळे चकली बनवताना अगदी इझी जातं. आणि तुम्ही जर बटाटा मॅश करून घेतला तर तो थोडासा चिकट होतो आणि त्यामध्ये बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडीसुद्धा राहू शकतात आणि त्या सोऱ्यामध्ये अडकतात. बटाटा किसून घेतला तर अगदी मऊसूत होतो आणि तो चिकटसुद्धा अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीने मी 1 किलो बटाटा इथे किसून घेतला आहे. आणि आता सगळा भिजवलेला साबुदाणा मी यामध्ये घालून घेते. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुमचा बटाटा थोडासा जास्त झाला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. तर आता मी यामध्ये घालते 1 चमचा लाल मिरची पावडर आहे. शक्यतो इथे बेडगी मिरची पावडर वापरायची नाही, पण माझ्याकडे नाही त्यामुळे मी इथं घालते. जी घरची बनवलेली मिरची पावडर असते ती घालायची, कारण त्याने कलर येत नाही, चव मात्र छान येते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं बेताने घालायचं, कारण वाळवणाचे पदार्थ असतात ते वाळल्यानंतर थोडेसे छोटे होतात, म्हणजे त्यामधला पाण्याचा अंश निघून जातो. आणि त्यामुळे मिठाचं जे प्रमाण आहे तर ते तुम्ही आताच बरोबर किंवा जास्त घातलं तर नंतर ते जास्त खारट लागू शकतात. त्यामुळे थोडंसं कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता मीठ आणि तिखट घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर लाल तिखट घालण्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता, त्याच्याने सुद्धा छान चव येते चकलीला. आता हे सगळं मिश्रण मी छान असं हाताने व्यवस्थित मळून घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी सैलसरी नाही आणि घट्टसरही नाही आहे, अशा पद्धतीचे मिश्रण छान असं तयार झालं आहे. मिश्रण छान असं मी मळून घेतलं आहे, तरीसुद्धा साबुदाणा जसाच्या तसा टपोरा आहे. जर तुमच्या सोऱ्याचा जो साचा आहे तो थोडासा मोठा असेल तर हा साबुदाणा पटकन त्याच्यामधून चकलीमध्ये बाहेर येतो. आणि जर सोऱ्याचं होल छोटा असेल तर साबुदाणा पटकन बाहेर येत नाही. तर या सोऱ्याला मी आतून थोडंसं तेल लावून घेते आणि पावभाजीच्या मॅशरच्या साहाय्याने अगदी हलकंसं मॅश करून घ्यायचं, म्हणजे एखादा जो मोठा साबुदाणा आहे तो अर्धा अर्धा होतो, म्हणजे मॅश होतो आणि चकली बनवायला इझी जातं. तर हे बघा, मी अगदी काही सेकंद हा साबुदाणा व्यवस्थित मॅश करून घेतला आहे. आणि आता आपण हे चकलीच्या साऱ्यामध्ये भरून घेणार आहोत.
आता हे मिश्रण भरताना अगदी दाबून भरायचं, आतमध्ये हवा अजिबात राहिली नाही पाहिजे. जर यामध्ये हवा राहिली तर चकलीमधूनच तुटते आणि अगदी एकसारखी चकलीसुद्धा पडत नाही. जर तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित दाबून भरलं तर अगदी सगळ्या चकल्या एकसारख्या होतात आणि पटपटसुद्धा व्हायला मदत होते. तर आता सोऱ्या पूर्ण भरून घेतला आहे आणि आता आपण चकली बनवायला घेऊया. तुम्ही सारण अगदी चमच्याने सुद्धा भरू शकता, पण मी इथं हाताने भरलं आहे. आणि इथे एक कॅरी बॅग आहे जी वाळवणाचीच आहे आणि याच्यावरती मी छान अशा चकल्या इथं पाडून घेते. आणि तुम्ही बघू शकता चकली करताना अगदी सहज चकली तयार होते आणि अजिबात मध्ये तुटतसुद्धा नाही. अगदी तुम्ही एकटे बनवणार असाल तरी एक किंवा 2 किलोच्या चकल्यासुद्धा तुम्ही पटकन बनवू शकाल. आणि पूर्ण चकल्या बनवण्यासाठी मला अर्धा तास फक्त वेळ लागलेला आहे. अर्ध्या तासामध्ये एकटीने या सगळ्या चकल्या बनवून तयार केल्यात. म्हणजे तुम्ही जर ही पद्धत वापरली तर अगदी फटाफट तुम्ही एकटेसुद्धा या चकल्या बनवू शकता, कोणाचीही मदत न घेता. आणि अशा पद्धतीने मी या चकल्या अगदी फॅनखाली घरातच घातलेल्या आहेत आणि मी 1 दिवस फॅनखाली वाळवून घेतल्या आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्यात. कुठलाही वाळवणीचा पदार्थ असो, जरी तुम्ही एखादा दिवस फॅनखाली वाळवला तरी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या, म्हणजे तो वर्षभर अगदी छान टिकतो. तर तुम्ही बघू शकता अगदी सगळ्या चकल्या एकसारख्या आणि एकदम छान अशा तयार झाल्यात. जरी तुम्हाला दिसायला या बारीक दिसत असतील तर तळल्यानंतर या दुप्पट फुलतात. हे बघा, हाताने अगदी सहज तुटते, इतकी छान चकली आपली तयार झाली. मी तुम्हाला या चकल्या तळूनसुद्धा दाखवते. तेल छान असं कडकडीत गरम करून घेतले आणि गॅसची फ्लेम मध्यम केले आणि 4 ते 5 चकल्या मी या तेलामध्ये घालून घेते. जर तुमचं तेल कमी गरम असेल तर चकली तेल पकडते आणि जर जास्त गरम असेल आणि गॅसची फ्लेम हाय ठेवली तर चकली करपू शकते. त्यामुळे तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम मध्यम करून चकली तळून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता अगदी पटकन चकली तेलावरती तरंगते आणि एकदम मस्त आणि दुप्पट फुगलेली आहे. हे बघा, अजिबात आतमध्ये कडक राहिलेली नाही किंवा तळताना साबुदाणासुद्धा अजिबात फुटत नाही. जर तुम्ही ही थोडीशी मॅश करून मिश्रण वापरलं तर अशा पद्धतीच्या चकल्या तयार होतात आणि तळताना अजिबात फुटत नाहीत. आणि अशा पद्धतीने या चकल्या बनवून तयार झाल्यात. आता या चकल्या मी मोजलेल्या नाही आहेत, तर साधारणतः 1.5 किलोच्या या चकल्या मी तयार केल्यात. अगदी छोटीशी पाटी भरले इतक्या चकल्या या तयार झाल्यात. आणि तळल्यानंतरसुद्धा मी तुम्हाला दाखवते, अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. अगदी ऑइल फ्री आणि एकदम कुरकुरीत अशा या चकल्या तयार होतात. अगदी तुम्ही या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा किंवा एखाद्या कॅरी बॅगमध्ये भरून तो डबा हवाबंद डब्यामध्ये ठेवा. वर्षभर टिकतात आरामात, अजिबात खराब न होता. फक्त 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणं गरजेचं आहे. अशी ही उपवासाची साबुदाणा बटाटा चकली परफेक्ट प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितले. मग तुम्हीसुद्धा यावर्षी उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये ही साबुदाणा चकली रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशा पारंपरिक पदार्थ आणि उन्हाळी वाळवण रेसिपीसाठी आपल्या मधुशाज रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.